उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। मोठ्यांप्रमाणे लहानग्यांना देखील वंदे भारतची उत्सुकता होती। त्यांनी नेमकं कसं स्वागत केलं पाहूयात। अरे हो कुठे निघाला सगळे? आम्ही गावाला निघालो। अरे पण कशाने जाणार? कोकण रेल्वेने जाणार। आमच्या मामाचं गाव कुडाळला आहे। इथे मस्त की कुडाळला उतरलं सोपं आहे। अरे पण तुम्हाला माहित आहे का कोकण रेल्वे कधी सुरू झाली ते? मला माहित आहे। आपल्या खूप जन्माआधी 26 जानेवारी 1998 रोजी या मार्गावरून पहिली कोकण रेल्वे धावली। मुंबई बंदर ते बंगळूर बंदर या 2 बंदरांना जोडणारा हा लोहमार्ग आहे। तुम्हाला माहित आहे का कोकण रेल्वे सुरू करण्यासाठी कोणी प्रयत्न केला? मला माहिती आहे। मधुर दंतपती बेरिस्टर नाथ पै यांच्यासारख्या अनेकांच्या प्रयत्नाने कोकण रेल्वे ही ट्रेन सुरू झाली। महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक अशा या 4ही राज्यातून ही रेल्वे जाते। 740 किलोमीटर लांबीचा हा लोहमार्ग आहे। कोकण रेल्वेचा 10% मार्ग हा बोगद्यातून जातो। अरे तुम्हाला माहिती आहे का वंदे भारत एक्सप्रेस सुरू होते आजपासून। ही रेल्वे संपूर्ण भारतीय बनावटीची रेल्वे। ही रेल्वे हाय स्पीड रेल्वे आहे। ही ट्रेन मुंबई ते गोवा हे अंतर 7 तासात कापणार आहे। ही गाडी पूर्णपणे वातानुकूलित व पर्यटनासाठी चालना देणारी आहे। आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे या गाडीला फिरवणार आहेत। चला तर मग आपण या वंदे भारत एक्सप्रेसने प्रवास करूया। नक्कीच आता या कणकवलीतील विद्यार्थ्यांनी या ट्रेनचे स्वागत करण्यासाठी एक चांगला असा अनोखा उपक्रम केलेला आहे। काय सांगशील तू स्वागतासाठी आलास? काय सांगशील तू आज स्वागतासाठी आलास? काय वाटतं? भारी। तुम्ही आज येथे पथनाट्य सादर केलं आहे, काय वाटतं? कोकण रेल्वे स्वागत करताय तुम्ही आज वंदे भारतचं? आम्हाला चांगलं वाटतंय कारण की तुम्ही आम्हाला एक संधी दिली त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो। आम्ही पहिल्यांदा इकडे आलो आहे। मी या शाळेत नवीन आली आहे त्यामुळे मला थोडंसं जमलं। वंदे भारत स्वागतासाठी तू आलायस, काय वाटतं? मला एकदम छान वाटलं वंदे भारत ट्रेन बघायला आणि मनात ते पहिल्यांदा वंदे भारत ट्रेन बघतो ह्याचा एकदम छान उल्लेख वाटला। ही लहान मुलं आहेत, ही वंदे भारत ट्रेन पाहण्यासाठी येथे आलेली आहेत आणि त्यांनी एक पथनाट्य सादर केलेलं आहे ज्यामध्ये जी कोकणामध्ये पहिली ट्रेन सुरू झाली
ती 26 जानेवारी 1998 सुरू झाली आणि त्याच या मार्गावर आता ही वंदे भारत सुरू आहे. आणि या ट्रेनचं जे कोकणात ट्रेन सुरू करण्याचं योगदान आहे ते मधु दंडवते आणि बॅरिस्टर नाथपै यांचं योगदान आहे असं देखील या त्यांनी पथनाट्यातून सांगितलेलं आहे. त्यामुळे बहुसंख्य जे प्रवासी आहेत ते देखील इथे दाखल झालेले आहेत या वंदे भारत ट्रेनचं स्वागत करण्यासाठी. कणकवली माजी नगराध्यक्ष समीरजी नलावडे आहेत, हे देखील येथे दाखल झालेले आहेत वंदे भारत ट्रेनचं स्वागत करण्यासाठी. बहुसंख्य प्रवासी दाखल झाले आहेत. मुलांनी खूप उत्कृष्टपणे एक पथनाट्य सादर केलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात ही वंदे भारत दाखल होईल. काय सांगता? वंदे भारत आता थोड्याच वेळात इथे कणकवलीमध्ये दाखल होते आणि त्यांच्या स्वागतासाठी भव्य अशी तयारी केलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुद्धा तयारी केलेली आहे आणि प्रशासनाने सुद्धा केलेली आहे आणि ढोल ताशांच्या गजरात यांचं स्वागत होणार आहे. त्याच्यामुळे मी शहरवासियांतर्फे या ट्रेनचं स्वागत करण्यासाठी इथे आलो. निश्चितच ढोल ताशांच्या पथकाने या वंदे भारतचं स्वागत होणार आहे. थोड्याच वेळात हे येथे स्वागत करतील आणि मोठ्या पद्धतीने जे प्रवासी आहेत ते येथे उपस्थित आहेत. लहान मुलांनी देखील खूप आकर्षक असं हे पथनाट्य केलं आणि अनोख्या पद्धतीने स्वागत केलेलं आहे. त्यामुळे काही वेळातच ही ट्रेन आता ते दाखल होईल आणि सर्व ज्या प्रवासी आहेत ते इथे प्रवास करतील. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.